नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो। आणि आज एक धमाल व्हिडिओ आहे। तर आज गर्लीने खेकडे पकडायला चाललो आहे आम्ही। तर खेकडे कसे भेटतात गर्लीने ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला मिळेल। तर व्हिडिओ आपण पूर्ण बघा, कारण स्किप करू नका, कारण स्किप केलं तर तुम्हाला समजणार नाही की कोकणामध्ये कशा प्रकारे खेकडे कोणकोणत्या पद्धतीने पकडले जाते। तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया। तर आपले दोन मित्र येत आहेत, त्यांची वाट बघायला थांबलो आहे आणि ते आले की आपण लगेच निघणार। तर व्हिडिओ अशा कोकणामध्ये कोणकोणत्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आहे आपल्या कोकणी माणूस या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील। आणि व्हिडिओ आवडली तर लाईक आणि शेअर तर नक्कीच करा, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे। कोण नाही कुठं गाडी मग एवढ्या बघतील ना कोण। आणि आपली गर्ली दाखव कशी आहे ती। गल्लीवाला माणूस पण बघायला हवा ना, पार्टनच घे। सचिन आलेला त्याला नेले त्याची गाडीवर, तो बोलला मला पाहिजेत बोलत चल ये। परवा मस्त भरपूर भेटली ना। 7-8 मोठी पण होती, 3 माझ्या हातातून मोठी गेलीत माहिती आहे। 2 पवेन नाही बघितला आणि एक बघितलास का नाही, पहिलाच भेटला तो नाही बघितला, तो पण मोठा होता। अरे मला गदूल पाण्यातून काय दिसलाच नाही। मी तू मासा उडवलास ना। हा मी बोला खेकडा उडवलास की काय, फडफडतो बोल खेकडा आहे की काय। तो मासा डाकू मासा मी पहिला मोठा गावला। आपण खाली आलो।
कुठे आहेत आता? बंदरावरती पण भेटतात मासे, हे करून टाकतील. मासे खाऊन टाकते. इथं पण तेच भावना, डाकू मासे ठेवत नाही. ज्या टाइमला मी आलेलो तेव्हा किती उडवलेलं डाकू मासे. आपण एक सेपरेट पिशवी आणायला पाहिजे होती. काय काय आपण पिशवी आतमध्ये आहे तशी माझ्या गाडीत, आतमध्ये डिकीत. ती याची आहे, कागदपत्रांची आहे. आणि दुसरी बारकी आहे. कशी नाही घेतोस काठी? पाणी कमी आहे इथंच थांब. मागच्या वेळेस आपल्याला इथं गावलेलं ना खेकडी. अरे बघूया पहिलीच भावाने तुमच्या दोघांच्या हातातून कमी. सावलीतल्या गाडी ते गर्लीवाले माणूस बघा कसे आहेत. आता बघूया पहिलाच भावाने त्यांच्या हातातून. होय गो मासं बघ मल्याचं. पुढंच टाक, थोडी पुढं टाक पाहूया. थोडी पुढं टाक. हां बस बस बस. तुला वाकाय नको एवढी, इकडंच घे कोपऱ्यात. डाकली सगळी चालेल. बघू ना इकडून येतो काय खेकडा. इथे पण थोडा असेल. हा बा आला, हा बघ तो बा आला. टाकले आला तो बघ. दिसला? अरे हो, मी पिशवी आणल्या गाडीतून. डिकी खोलायची माहिती आहे ना? डिकीत नाही, समोरच असेल. चावी नाही, पुढे ठेवलेली आहे. पकड पकड बघा. ताकद बघ किती लावतो. मग गल्लीच्या पहिलेच भावाने भेटले. अरे समोर बघ ना, समोर आहे बघ. अरे काठी पाडून ती आलाय आला होतो का? ही दुसरी भावानी. तुम्ही आण लवकर, समोर बघ समोर. पाठ पडलं गर्लीची कमाल. अरे समोर बघ जा खाली. आणि हे घे तू. घे.
त्या गावाला ना पिशवी देऊन द्या. एवढा मोठा आहे बघा. ए पव्या हे मादी आहे. मादा एकदम काला आहे बघा केवढा. दिसतंय त्याला जिथे नसेल